सुधीर बाबा खरं तर पहिला विजय तिकडे लागलेला आहे. 9 च्या 9 आघाडीचे युतीचे जे उमेदवार आहेत ते जिंकून आलेले आहेत. तसं पाहता धक्का बसेल असं म्हटलं जात होतं. आमचे 9 उमेदवार महायुतीमध्ये असणारे जे सामंजस्याचं वातावरण आहे, एकतेचं वातावरण आहे, आणि आम्ही वैचारिक लढाई घडतोय. आम्ही खुर्चीसाठी काही पण हा कधीच आमचा राजकारणाचा भाग राहिला नाही. महाविकास आघाडीचा भाग काय? सत्तेसाठी, खुर्चीसाठी. आणि हे आपण अनुभव मागच्या निवडणुकीत जेव्हा निकाल लागले 24 ऑक्टोबर 2019 ला, तेव्हा खरा चेहरा पुढे आला. 161 विधानसभा मिळवलं, वैचारिक राजकारण जमिनीत गाडण्याचं काम झालं. आता बीज बोगे बबुल के तो बेर कहां से आहे. आज शेकाप पक्षाचे नेते आमचे अतिशय जवळचे मित्र आहे जयंत पाटील, आणि त्यांचा तुम्ही पराभव करून हे दाखवून दिलं की आम्ही मित्रांसोबत नाही, मतगप की हे दुनिया सारी कोण किसका होता आहे हे दाखवण्याचं काम. हा पराभव शेकापच्या जयंत पाटलांचा नेमकी कोणी केला असं तुम्हाला वाटतं? आघाडीमध्ये ठाकरेंनी केला की काँग्रेसनं केला? नाही, आता काँग्रेसकडे अतिरिक्त मतं होती ना, मग का नाही दिली? पण एक एक्स्ट्रा उमेदवार तर ठाकरे. हा एकत्रितपणे या तिघांनी मिळून केलेला पराभव आहे. शरद पवार साहेबांना असं वाटत होतं की अजितदादाची मतं फोडायचं काम करू. अरे एकदा बारामतीमध्ये कदाचित अजितदादा पराभूत झाले असते, पण नेहमी नेहमी सस्या आणि कासबाच्या कथेमध्ये एकदाच कासव जिंकलं म्हणून नेहमी नेहमी असंच होईल असं कोणी गृहित धरू नये. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, विधानसभेत सुद्धा महायुतीचं सरकार येईल हे निश्चित. पण पवारांनी मग जयंत पाटलांसाठी काहीच रणनीती आखली नाही असं वाटतं की त्यांची रणनीती फेल झाली असं तुम्हाला म्हणायचं? नाही, रणनीतीच फेल झाली तिघांची. ओ, त्यांची मतं फुटलीत, त्यांची रणनीती ही निश्चितपणे फेल झाली. एकदा अभिमन्यू 18 दिवसाच्या युद्धामध्ये अडचणीत आला, पण 17 दिवस तर पांडवाचेच होते ना. तर हे होते सुधीर मुनगंटीवार, कॅमेरामन राजू रेवणकर सह मी हर्षदा परब मुंबईत.